ग अंबे उदो उदो ग अंबे उदो ग अंबे उदो उदो ग अंबे उदो ग अंबे उदो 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 ग अंबे उदो ग अंबे उदो. नमस्कार. नामाविषयी बोलणारे, आवर्जून सांगणारे गोंदवलेकर महाराज हे नाव आपल्याला जवळजवळ सगळ्यांना ऐकून माहिती आहे. दरवेळेला महाराजांचं एकच सांगणं असायचं, कलियुगामध्ये नामस्मरण करा, नामस्मरण करा. आणि त्यांचं एक आवर्जून वाक्य असायचं, मला नामात पहा. ते इतकं सांगायचं आहे की जो नाम घेणारा व्यक्ती आहे, त्यांचे शब्द आहेत, त्याच्या दाराशी मी कुत्र्यासारखा पडून राहीन. या भाषेमध्ये एवढा थोर संत सांगतो. संपूर्ण नामस्मरणाचं महत्त्व सांगणारी महाराजांनी आजवर जी काय सांगितली प्रवचनं, ती बेलसर यांनी लिहून काढलेली. 365 दिवसामधले प्रत्येक दिवसासाठी एक पान, त्या प्रत्येक पानावरती फक्त नाम नाम आणि नाम. हे सगळं मी लहानपणी जेव्हा वाचत होतो त्या माझ्या मनात एक प्रश्न यायचा की ह्या असं नेमकं काय दडलेलं आहे नामामध्ये की कलियुगासाठी तो सगळ्यात सोपा उच्च उपाय म्हणून महाराज सांगत आले. थोडंसं मोठं झाल्यानंतर जेव्हा गरुड पुराण वाचलं तेव्हा गरुड पुराणात तर महाविष्णूने गरुडाला स्पष्ट सांगितलं आहे की कलियुगामध्ये जर अहम ब्रह्मास्मी किंवा मीच परमेश्वर आहे ह्याची अनुभूती घ्यायची असेल तर सगळ्यात सोपा मार्ग नाम. आणि हे सगळं जेव्हा वाचत मी मोठा होत होतो तेव्हा माझ्या मनामध्ये फक्त नामाविषयीचं कुतूहल वाढत होतं. नीट विचार करा, कोल्हापूरच्या मंदिरामधली जी महालक्ष्मी आहे तुमची, ती महान आहेच. तुम्ही उदोकार करता तो तिच्याकरता नाही करत. तिच्या ठिकाणी असणारी जी शक्ती आहे, जे तत्व आहे, जे शक्ती तत्व आहे, तेच तुमच्या देहामध्ये पण वास करतं. त्या तत्वाला तुम्ही आवाहन करत असता की वर ये. उद म्हणजे वर येणं, उद्भव म्हणजे जमिनीला फोडून वर येणं. आमच्या पिंडामध्ये जो परमेश्वरी तत्व शापित झाल्यासारखं दगड होऊन बसलेलं आहे, त्या दगडाला फोडून आई तू वरती ये, हे तुमच्या देहातल्या महालक्ष्मीला केलेलं आवाहन आहे. त्यामुळे देवीसमोर जो तुम्ही अंबेचा उदोकार करता तो समोर अंबेसाठी नाही आहे. त्या अंबेला फक्त विनंती करता की जसं तुझ्या ठिकाणी चैतन्य वास करत आहे स्वयंभू, तसंच माझ्या देहात पण आहे. पण मी आहे ह्या पृथ्वीचा पुत्र किंवा पृथ्वीची कन्या. संस्कृतमध्ये पृथू म्हणजे फोडायला अतिशय कठीण. आपल्या देहामध्ये अतिशय कठीण फोडायला असं काय आहे? एक वेळ दगड पण छिन्नी हातोड्याने फोडता येतो, पण आपल्या देहातला अहंकार रूपी जो मल आहे हा फुटत नाही जन्मोजन्मी. म्हणजे प्रत्यक्षात नेमकं नामस्मरणाने काय होणं अपेक्षित आहे तर आपल्या नावाचा आपल्याला पहिल्यांदा हळूहळू विसर पडायला हवा आहे. ह्या नावाचा विसर पडण्यासाठी काय काय करावं लागतं? फक्त राम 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 म्हणून विसर नाही पडत. कारण तसं जर असतं तर राम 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 राम, गॅसकडे लक्ष ठेव, राम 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 राम, लवकर ये रे, दरवाजा उडून घे, राम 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 राम. ह्या पद्धतीने कुठलाही जप होत नाही. आणि दुसरी गोष्ट, मी जप केलेला आहे आज 5 माळा. मला अजिबात कुठलाही त्रास होता कामा नये. आधीच सांगून ठेवतो, मी जप करण्यापूर्वी तुला सांगतोय कोणी दरवाजा वाजवायचा नाही, तो टेलिफोन काढून ठेवायचा आहे, मी नामस्मरण करणार आहे. अशा पद्धतीने नामस्मरण होत नसतं. त्याचं कारण असं आहे की जोपर्यंत मी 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 सांगतोय तुला माझं ऐक, हा जो मी आहे ना हाच मल आहे.
समाजातल्या स्थूलातल्या आईवडिलांनी तुम्हाला एक नाव दिलं ज्याच्यामुळे तुम्हाला एक समाजामध्ये पोझिशन मिळाली. त्याच्या पलीकडे तुमची जी गुरु माई आहे, गुरु माऊली आहे, ती तुम्हाला एक जेव्हा नाव देते, ती सरळ सरळ तुमच्या खऱ्या अर्थानं जीवाचा सखा कोण असतो, शिव, ह्या सख्याकडे घेऊन जाणारा जो रव म्हणजे ध्वनी म्हणजे नाम, ज्याला गोंधळेकर महाराज सांगतायत नामस्मरण करा, जे प्रत्येकासाठी वेगळं आहे. म्हणजे उदाहरणच द्यायचं झालं तर एखादा मनुष्य समजा स्वामी समर्थांना मानणार आहे आणि त्याला सांगितलं की नाही नाही नाही, आमच्या औरंगाबादचे एक महाराज आहेत ना, त्यांना तू गुरु मान. तो म्हणेल, अरे यार, मी इतके वर्ष स्वामी समर्थांना मानत आलो आहे, मी कसा त्यांना गुरु म्हणून ॲक्सेप्ट करू? मला तो स्वामी समर्थ गुरु आहेत सांग आणि त्यांच्या वतीने तुम्हाला कुठलंही नाव दे, मी घेतो. म्हणजे पुन्हा गंमत बघा की जर ध्वनीमध्ये एवढी ताकद आहे, ओम हा एक ध्वनी आहे, आणि जर सगळं नावात आहे, तर मग प्रत्येक नावाला स्वतःची एक ताकद आहे. पण तरीसुद्धा नावाच्या मागचा जो भाव आहे तो बदलला तर नावाची ताकद बदलते. तुमच्या छोट्या भावाला मोठ्या भावाशी जोडून द्यायचं काम करतं, त्याला म्हणतात नाम. तुमच्या जाणीवेला नेणिवेकडे घेऊन जातं, त्याला म्हणतात नाम. तुमच्या समाजातल्या छोट्या नावापासून मी परमेश्वर आहे ह्या जाणीवेपर्यंत घेऊन जातं, त्याला म्हणतात नाम. पण त्यासाठी 24 तास मनामध्ये फक्त नाम घ्यायचा सुरुवातीला प्रयत्न करावा लागतो. सल आणि सय. सय म्हणजे आठवण, 2 दिवसातली कोल्हापूरचं वास्तव्य, तुमच्या सगळ्यांचं प्रेम, ही सय आहे. आणि आता इथून पुण्याला जायचं आहे. ही आठवण, ही सल आहे, ही घेऊन जाणार आहे. पण तीच सल मला पुन्हा पुन्हा कोल्हापुरात खेचून आणेल. जो काय माझ्या परीने मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला तो सगळं तुम्ही प्रेमाने ऐकलात. तुमचे कोल्हापूरकर सगळेजण आतापासून इथपर्यंत अनेक जणांनी कष्ट घेतलेत, तेव्हा आजचा कार्यक्रम झाला आहे. त्या सगळ्यांना माझे मनापासून नमस्कार, धन्यवाद. ह्या आंबेला माझी विनंती की या समस्त जनांचं कल्याण कर. कल्याण वस्तू.